आजचा व्हिडिओ बनवला आहे कायझन या विषयावरती. त्यामध्ये पहिला प्रश्न येतो की कायझन म्हणजे काय असते, त्यानंतर कायझन का करतो, कायझन कसे करतो आणि त्याचे ॲडव्हान्टेजेस म्हणजेच फायदे काय आहेत. तर कायझन या विषयाबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण पाहूया. कायझन हा एक जापनीज शब्द आहे आणि आपणास माहिती आहे की जापनीज हे प्रत्येक टेक्निकल टर्मच्या थेअरीज बनवतात आणि कायझन ही त्यामधीलच एक आहे. तर कायझन हा 2 शब्दापासून बनवलेला आहे. एक काय आणि दुसरा झेन. काय म्हणजे चेंज म्हणजेच बदल आणि झेन म्हणजे गुड अर्थात चांगला. म्हणजेच कायझन म्हणजे चांगला बदल. म्हणजेच काय तर कायझन इज चेंज फॉर बेटर, यालाच कायझन असे म्हणतो. कायझन करतो म्हणजेच प्रोसेसमध्ये, कंपनीमध्ये, मशीनमध्ये एखादा चांगला बदल करतो म्हणजेच कायझन करतो. कायझन ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, म्हणजेच निरंतर चालणारी प्रोसेस आहे. तुम्ही लहान लहान चांगले बदल अविरतपणे करत गेल्यास एक खूप मोठा फरक पडतो, त्यालाच कायझन असे म्हणतात. एक चांगला बदल केल्यानंतर तो चेक करा, त्यानंतर अजून एक बदल करा, त्यानंतर तो चेक करा. म्हणजे तुम्ही जे कायझन करताय ते चेक करा की ते बरोबर आहे की चुकीचं. या प्रकारची फिलॉसॉफी कायझनमध्ये वापरतात. कायझन काय असते ते आपण पाहिले, त्यानंतर कायझन कुणी करायचं असतं ते पाहूया. तर कायझन करताना त्यामध्ये कायझन ही एक सर्वसमावेशक प्रोसेस आहे. त्यामध्ये सर्वांनी सहभाग घेणं, सर्व एम्प्लॉईज, वर्कर, स्टाफ, मॅनेजमेंट यांनी सर्वांनी सहभाग घेणं आणि ती निरंतर चालू ठेवणं. म्हणजेच कायझन ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. ती फक्त सहभाग घेऊन एकदा कायझन करून थांबणं एवढ्यावरती येत नाही, तर कंटिन्यू बदल करणं, कंटिन्यू कायझन करणं, यामध्ये सर्वांचा सहभाग असणं, यासाठी टीमवर्क सुद्धा आवश्यक असतं. तर कायझन ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. तर कायझन करताना सेल्फ क्रिटिसिझम आवश्यक असतं. म्हणजे आपण जे काही करतो ते क्रिटिसाइज करणं देखील आवश्यक असतं. त्यासाठी सेल्फ क्रिएटिव्हिटीची गरज असते. नवीन गोष्टी इम्प्लिमेंट करण्यासाठी क्रिएटिव्हिटीची आवश्यकता असते. त्याचबरोबर जे काही जुने तुमचे रूल्स रेग्युलेशन्स आहेत, जुन्या काही पॉलिसी आहेत, त्या देखील जुने काही नियम आहेत त्या देखील ब्रेक करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर करेज म्हणजेच केलेलं कायझन किंवा केलेला बदल असतो तो इम्प्लिमेंट करण्याचं धाडस देखील आवश्यक असतं. त्यानंतर एक शब्द येतो तो म्हणजे कायरोचा अर्थ होतो तर कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट. तुम्ही कायझन केल्यानंतर त्यामधून तुम्हाला काय अचीव्ह होणार आहे हे देखील महत्त्वाचं असतं. कायझन केल्यानंतर तुमचे जे काय ऑर्गनायझेशनल गोल्स आहेत ते अचीव्ह होणार आहेत, तुमची टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह होणार आहे, त्याचबरोबर प्रोसेस देखील इम्प्रूव्ह होणार आहे. तर कायझनचे 2 टाईप आहेत. पहिला म्हणजे युटोरी कायझन आणि दुसरा काराकोरी कायझन. तर युटोरी कायझन म्हणजे काय तर सेव्हिंग मॅन, म्हणजेच असा बदल की ज्यामुळे वर्कर किंवा एम्प्लॉई याला ईज मिळेल किंवा त्याची सोय होईल, त्याला आपण म्हणतो युटोरी कायझन. त्यानंतर कायझनचा दुसरा टाईप येतो तो म्हणजे काराकोरी कायझन. की काराकोरी कायझन म्हणजे काय तर सेव्हिंग मशीन, म्हणजे असा बदल किंवा असं कायझन की ज्यामुळं तुमचं फ्युएल वाचेल, मशीनची झीज कमी होईल किंवा तुमचं मेकॅनिकली इम्प्रूव्ह आहे, मेकॅनिकल जे काही टेक्नॉलॉजी आहे ती इम्प्रूव्ह होईल, डिव्हाइस इम्प्रूव्ह होईल, तुमच्या प्रोडक्टमध्ये इम्प्रूव्हमेंट होईल, असा काही जो काही बदल आहे त्याला काराकोरी कायझन असे म्हणतात. तर कायझनचे 2 टाईप आहेत, युटोरी कायझन आणि दुसरा काराकोरी कायझन. त्यानंतर बऱ्याचशाच कंपनीमध्ये आपण बघतो की कायझन गॅलरीज देखील असतात. त्याचबरोबर कायझन अवॉर्ड्स देखील दिले जातात. म्हणजे एखाद्या एम्प्लॉईने जर एखादं कायझन इम्प्लिमेंट केलं, म्हणजे एखादा बदल केला की ज्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाढली, त्याचबरोबर मशीनमध्ये बदल झाला, एम्प्लॉईला ईज मिळाला, तर अशा एम्प्लॉईंना बक्षीस म्हणजेच अवॉर्ड दिले जातात, त्याला कायझन अवॉर्ड असं म्हणतात. तर इथं एक कायझन कार्ड दिलेलं आहे. त्यामध्ये इथं ऑपरेशनचं नाव आहे, हे काहीतरी ऑपरेशनचं नाव आहे. त्यानंतर इथं प्रॉब्लेम मेन्शन केलेला आहे. तर नो एरिया चेंज म्हणजे प्रत्येक वेळी ऑपरेटरला टूल आणण्यासाठी चालावं लागत होतं, इथून इकडं चालावं लागत होतं. तर त्यानंतर इथं ॲक्शन टेकन दाखवलेलं आहे, म्हणजे त्यांनी बदल काय केला तो दाखवलेला आहे. तर त्यांनी इथं दाखवलेलं आहे आफ्टर कायझनमध्ये. तर जे काही ऑपरेटरचा वर्किंग बेंच होता, म्हणजे त्याचं जे काही स्पॉट होतं तिथंच त्यांनी टूल ठेवण्यासाठी एक
सेटअप तयार केला, त्यामुळं इथं रिझल्ट दाखवला आहे. तर त्यामुळं काय झालं, तर प्रत्येक ट्रिपच्या वेळी म्हणजे टूलची गरज पडल्यानंतर प्रत्येक वेळी जे 166 फूट चालावं लागत होतं ऑपरेटरला, तो वॉकिंग डिस्टन्स ऑपरेटरचा वाचला. तर अशा प्रकारचं कायझन कार्ड आहे. त्यामध्ये बिफोर कायझन आणि आफ्टर कायझनचं पिक्चर देखील लावलं जातं. अशा प्रकारची जी काही पिक्चर, पोस्टर किंवा जे काही तुमचे डिव्हायसेस असतात ते कायझन गॅलरीमध्ये लावलेले असतात. तर हे देखील एक कायझन कार्ड आहे. यामध्ये हा प्रॉब्लेम दिलेला आहे, त्यानंतर त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे प्रॉब्लेमचं. सॉल्व्ह केल्यानंतर हे बिफोर पिक्चर आहे, म्हणजे सॉल्व्ह करण्या अगोदर कायझन करण्या अगोदरचं पिक्चर आहे. कायझन केल्यानंतर त्याच्यामध्ये काय बदल झाला ते आहे. रिझल्ट काय झाला, त्यामुळे कायझन केल्यामुळे काय फायदा झाला ते, आणि इथं डेट आहे. तर इथं एक कायझन आहे. यामध्ये हे काराकोरी टाईपचं कायझन आहे. यामध्ये मशीनमध्ये चेंज केलेलं आहे. तर इथं दिसतंय की डाय क्लॅम्प करताना प्रॉब्लेम येतोय. तो सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी काय केले, एक नंबर ऑफ ब्लॉक्स लावलेले होते. डाय सेटिंग करताना म्हणजे डाय फिक्स करताना इथं नंबर ऑफ ब्लॉक्स लावलेले होते सपोर्टसाठी. तर त्यांनी काय केलं, तर ह्या नंबर ऑफ म्हणजे मल्टिपल ब्लॉकच्या ऐवजी एक सिंगल ब्लॉक लावला. ठीक आहे. एक सिंगल ब्लॉक लावल्यामुळे इथं रिझल्टमध्ये काय झालं, तर डायचे व्हायब्रेशन म्हणजे डायमध्ये जे व्हायब्रेशन होत होते ते कमी झाले. तर हा एक काराकोरी टाईपचा कायझन आहे. त्यानंतर कायझनचे प्रिन्सिपल्स काय आहेत ते पाहूया. त्यामध्ये पहिला येतो तो इम्प्रूव्ह एव्हरीथिंग कंटिन्युअसली, म्हणजे जे काही तुम्ही बदल कराल किंवा इम्प्रूव्हमेंट कराल ती निरंतर करा, कंटिन्युअसली करा. त्यानंतर ॲबॉलिश ओल्ड आणि ट्रॅडिशनल कन्सेप्ट, म्हणजे काय, जे काही जुने काही कन्सेप्ट आहेत त्यामुळे जर प्रॉब्लेम येत असेल तर नवीन कन्सेप्ट तुमचे डेव्हलप करा आणि जुने मोडीत काढा. त्यानंतर तिसरं एक प्रिन्सिपल येतं त्या म्हणजे एक्सेप्ट नो एक्सक्युजेस, म्हणजे एखादा प्रॉब्लेम येत आहे, वारंवार येत आहे आणि त्याचे एक्सक्युजेस मिळत आहेत, कारणं मिळत आहेत की अमुक कारणामुळे हे प्रॉब्लेम येत आहेत. तर त्यासाठी काहीतरी टेक्निकली असं कायझन डेव्हलप करा की ज्यामुळे ते प्रॉब्लेम येणार नाहीत आणि तुम्हाला वारंवार ती कारणं द्यावी लागणार नाहीत. त्यानंतर एक आहे ते म्हणजे जर काही चुकीचं असेल किंवा चुकीची टेक्निकल टर्म असेल किंवा जे काही चुकीचं असेल ते करेक्ट करा. त्यानंतर अजून एक प्रिन्सिपल येतं म्हणजे एम्पॉवर एव्हरीवन टू टेक पार्ट इन प्रॉब्लेम सॉल्विंग, म्हणजे कायझन करताना किंवा एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना त्या कंपनीमध्ये असणारे किंवा त्या ऑर्गनायझेशनमध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांनी टीमवर्क करणं आवश्यक असतं. प्रत्येकाने सहभाग घेणं आवश्यक असतं आणि त्या सहभागासाठी जो लीडर असेल किंवा जे मॅनेजमेंट असेल त्यांना मोटिवेट करणं हे देखील आवश्यक असतं. त्यानंतर एक शेवटचा प्रिन्सिपल येतं, तर एखादं कायझन इम्प्लिमेंट करताना किंवा एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना त्याबाबतची मतं विविध प्रकारच्या व्यक्तींकडून ती मतं घ्या. म्हणजे एका डिपार्टमेंटला प्रॉब्लेम येतोय तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्याच्या रिलेटेड अदर डिपार्टमेंट त्यामधील जे काही एक्सपर्ट्स आहेत किंवा अदर आपल्या कंपनीमधील सोडून बाहेरचे जे कन्सल्टंट आहेत, एक्सपर्ट आहेत, त्यांची देखील मतं घेणं आवश्यक असतं. तर कायझन इम्प्लिमेंट करायचं म्हणजे कसं करायचं, तर हाऊ टू डू, त्यासाठी कोणती टूल्स वापरायची ते यामध्ये येतं. त्यामध्ये क्वालिटी कंट्रोल टूल वापरा. नंतर जस्ट इन टाईम डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरी टाईम कमी करा. त्यानंतर स्टँडर्डाइज वर्क, तुमचे जे काही काम आहे ते स्टँडर्डाइज करा. त्यानंतर यूज इफिशियंट इक्विपमेंट, म्हणजे जी काही तुम्ही उपकरणं वापरणार आहे ती अशी वापरा की जी इफिशियंट असतील, ज्यांचा खर्च कमी असेल. त्यानंतर इलिमिनेट वेस्ट, म्हणजे वेस्ट कमी करा. कायझन वेस्ट संदर्भात देखील म्हणजे जे काही रिजेक्शन आहे, वेस्ट आहे, ते कमी करण्यासाठी देखील कायझन वापरतात. तर अशा तऱ्हेने कायझनबाबत आपण बऱ्यापैकी माहिती पाहिजे.